हो बघा मुंबईतून वाजपी येलो बऱ्याच दिवसात. पंकज बसता की धरकारे मेन आबू सगळ्या. खूप टायमर तर बघा पाव इले वा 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 जागा करा वा. माझी सब बोलल्यान रे अरे त्या पारबांची उसळ लिंबा आमची पहिला झोमले त्या मंगेने का सांगले ह्यो साईड बुवा त्यांनी केल्या साईड पट्टी काढते. किती आले पंख्या 22 पाव खाले नव्हते खैसून काढतो पाव. मुंबईवर नाही म्हणजे मोठं झॅकलीमेंट ना सामान की मेनू काय तसा आमका कसा पुढच्या घरात खाताना विचार करूचो लागता. पाव खालेले हरसो आगाग जाऊन इलो. काय गे खडबडावतास का उसळी विसळीचा प्रोग्राम नाही ना सगळ्यांकडे उसळ होता. बरोबर आहे. करंजे कोण खाणार कधी बरोबर आहे. करंजे वा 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 बघा करंजे माका वाटूक लावती सोड तू काय पडत पिशवी दी एक कॅरी बॅग. करंजे कसे नेऊ घरात बरे पडती ना पिशवी येताना घेऊन नाही चला साखरेच्या नेऊन मी आबूजी करंजी फुटली नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या गणपती विशेष भागात तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मंडळी आता गणपतीची सगळी हे चालली आहे, आरती भजना वगैरे चालला सगळा. आणि तर आता भजना आरती बघितलाच असाल तुम्ही, आणि आता भजना बघा, भजनात चालला आता आम्ही आमच्याच वाडीत भजन. आणि विनू एडिटिंग करता, त्यामुळे आता म्हटलं मी पुढे जातोय, तू म्हटलं या आरामात ये म्हटलं अपलोड करून वगैरे. तर चला जाऊया. आणि हो बघा विनूच्या मावशाचं जिलपणा खास भजनं बघूसाठी इलेलो. हां मग भारी वाटा कालपासून हा तो आमच्याबरोबर. काय रे मस्त वाटतं ना, मजा आली. तर उसळ पाव सगळा मिसळ सगळा आतासा चाललेला. करंजे लाडू कमी होईलेले आहेत आणि उसळ मिसळ वडापाव पॅटीस ह्या सगळा चाललेला. तर चला जाऊया भजना. गणनायका गणाधीशा
सामान लावूचा काम सगळं. आणि हर्षो आज बऱ्याच दिवसांनी मुंबईतून येलेलो. हो बघा, मुंबईतून वाजपेयी येलो बऱ्याच दिवसांनी. पंकज बसता की हा नोटेशन तू घेणार आबू मेन धरकारी मेन आबू सगळे. पंकजाकडे किती ओमॅक मला माहित नाही म्हणजे काय बघ हे आबू हॅलो कर
तू बघ टायमर टायमर माका वाटतं ना तू येतो बरोबर वेळ घेऊन येणार ये विनो टायमर दिलं तर हे बघा पाव इले वा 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 साई जागा करा जागा काल पोरांका एक एकच वा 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 साईलो बघा मुंबईसून येतो पण पाव वाटतो घेतले बघा खास भजन संपल्यावर उसळ पाव खाऊ गेलेलो आहे खाणारे कोण लादणार नाहीत बाबा बघ चपटा होती ह्याच्या तिचे माझी संपवल्या रे लिंबू नाही रे बाबा काय डोक्यात हात कशाक लावलास अरे त्या परबांची उसळ लिंबू आमची काय सांगणार मग तुमका टेन्शन येईल की हे आता सांगले देवा मग सांगितलं बुवाचा साथीदार ह्यो हर्षल साईड बुवा तो हे नुसका 13 महिनो करणार नाही जाणार रे बाबा काय होत 2 लिंबाने काय होत नाही काय होत नाही काय ही ओळखीची लिंब अशी कशी काय आणल्या नसतील कोणी म्हटलं या घ्या त्या मंगे का सांगले ह्यो साईड बुवा त्यांनी केल्या साईड पट्टी घातल्या झोमले झोमले घे नको बघा एका वाढपी केलेली बघा झोमा झोमी बघा चालल्या पाव जो बघा एका वाढपी बनवलं पाहुण्याक वाढपी आणि आम्ही खाऊ बसला किती किती आले तुझ्याकडे करून ठेवले ना नाही रे खैसून खैसून काढतो पाव हे त्या पंख्या 22 पाव खाले नव्हते बुडा घेतला कारण किती पाहुण्यानु जरा रस्सो इकडे कशी सारखता तकडे तकडे कशी जातात इकडे कशी जातात अंतेन अंतेन किती घालाय अंतेन अंतेन उसळ घी असो का लादा नको याला खुर्चीवर बोमटान बोमटान हैराण झालं आबू पाय सोडून बिडून खाता हो बघा केशी काय पण बने मानारात घेतले सगळी जबाबदारी दिली नाही याच्या त्यांका दी चायला हा पाहुणं येते विनूच्या मावशीचं मुलगा तो हे उठा लवकर सामान भरा आणि मग खावा लो का उसळ पाव किलो तो का खाऊन गेलो घरात विनू खाऊन घरात गेलो बघ आता काही गमता याचे बघ खाल्यांनी वाटेक लागलो
आबा लेट येलो आबू उठल्यावर आबा येलो चला होय होय मुंबईवर नाही म्हणजे मोठं झॅटलीमेंट ना सामान की सामान आम्ही घेणार काय डायलॉग मारला आता खय मग आता खय खायला बघ कसं न्यायला लागतं ते हे बघा पेटी कशी नेऊची लागतं ती बघा ते तुला काय सांगणार हा कोण हे पण तू आता काय चाललं चल घरा हे त्यानंतर देऊये चल तू चल चल अरे अरे बघलं आमची पेंटी गळाक लागली अर्ध्यावर खाल्यानी आता साधारण अंदाज केल्यानी पुढच्या घरात पॅटीच जातोय तो पॅटीचा अंदाज केल्यानी हे मरे चल. तर मित्रांनो गेले 4-5 व्हिडिओमध्ये तुमका मुंबईचा चेडू दिसला असतात आणि ह्या व्हिडिओत तुमका दिसलेला नाही त्यामुळे तुमची कमेंट नक्कीच येणार. तर गणपतीच्या दुसऱ्या दिवशी त्यांना कल्टी मारल्या डायरेक्ट मुंबईत. आता व्हिडिओ बघित असतात त्याका कळत असतात मिसळ पावातली मजा ती सगळी मिस केल्यान फक्त लाडूवर लाडू बघल्यांनी वाटेक लागला. बऱ्याच जणांचे चांगले वाईट कमेंट त्याच्यावर होत. बऱ्याच जणांका आवडले कारण की रोज आम्ही तास दाखवल्यामुळे नवीन काहीतरी तुमका मिळाला त्यामुळे बरेच जण खुश पण झाले आणि काही काहींचे निगेटिव्ह पण कमेंट आहेत पण तसा काय नाही त्यांना आधी त्याच्यात डायलॉग मारलेलो. अहो जेवलात का आईच्या गावात यांना वांडर नक्की पाळणार. अटॅक येत बहुतेक त्या अटॅक येत वांडरा या आवाजात म्हणजे हई काय तसं तरी गोयाक जो उडी मारती. अहो जेवलात का काय म्हणताय नाही जेवलात या आमची गावाकडची भेंडी का ना वाईज कमेंट करणारे गावणारच चांगली बघ. मी नाही रे मनावर लावून घे मस्त सोशल मीडिया प्रत्येकाचीच कमेंट मनावर लावून घेतली तर मग बापरे प्रत्येकाचीच कमेंट मनावर लावून घेतली तर मग बापरे रे हे हय अरे हय काय रे बाबा हे असाचा. आता करंजनचा भजन हा पुढचा आम्ही वास काढलेलो करंजनचा आणि मंग्यादाकडे पॅटीस असा आमका वास लागलो तरी पण विचारूचा काम करतोय. आता विचार घे मेनू काय पॅटीस तसा आमका कसा पुढच्या घरात खाताना विचार करूचो लागता. कितीशी आणलेली 50 पूर्णार कोणा म्हणजे मला 5-6 एकटो खाता हा एक काय माझ्यासारखं माणूस येणार म्हणजे काय एक पोर त्याचा भागणार. वांगण करांकडे 600तले अर्धे पाव ठेवला खास प्रॅक्टिस साठी आम्ही नवीन मुंबईवर माणूस पण आणला आणि 600तले 6 पाव ठेवून इलो कारण आमका पुढे जाग लागली प्रॅक्टिसाची. तो पाव खालेले हरसो ह्याक पण करून इलो अगाग जाऊन इलो. काय गे खडबडावतास का उसळी विसळीचा प्रोग्राम नाही ना सगळ्यांकडे उसळ होता. बरोबर आहे. करंजे कोण खाणार कधी बरोबर आहे. अरे केलंय मगाशी म्हणजे आत्ता केलं आज करंजे तेव्हा
हे जरा पाठी सराक रे बाबा. आवडतो टाळा कुठलेलं मी नाही एक महिने ते मी फॅशन नवीन आता मला नाही दाखीन आमचे टाळ बाबलो काय बोलतात असं आणि हो हे एकमेकांका जोडी चांगली आहे काय बोलतात ते एकमेकांका पण कळत आम्ही तू म्हणजे या नाही माझं काय बसलेलं नंतर आम्ही असताना तू बिंदास बसू शकतोस त्याचे स्वर गावले नाहीत राग भेटले नाहीत ना राग आता बंद कर नवीन लोकांना कळत आम्ही काय म्हणतो आमची जोडी या पट्टीतला म्हणजे आमची जोडी दोघांची ठरलेली आहे काही गवळण गावत ना आता
ही सगळी गाणी मंग्याला दो बसून बसवतात की काय? हो एका पाठच सगळी. आणि याच्यामध्ये पाठी रावल्यामुळे रेंज चांगली येत. आम्ही जवळ असल्या कारणाने रेंज येत नाही. करजे करजे वा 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 बघा करजे माका वाटूक लावती सोड तू काय पडत साई साई करंजा करंजा पिशवी दी एक कॅरी बॅग करंजा कशी नेऊ घरात बरे पडती ना पिशवी येताना घेऊन नाही चाला चाला साखरेच्या नेऊन मी ओके
करंजी घे करंजी घे तू मी बघ पिशवी आणलं पिठाचे आहेत ना हा मग काय नाही कोणाक नको करंजी हवी यार पिशवी आणले करंजीसाठी तर मंडळी करंजी तुम्ही म्हणजे आईला पिशवी आणले ए चहा दे ए बाळा चहा मी आणलंय मग हे विनू करंजी पिशवी आणलंय का होय तर हे करंजी नाही मी जेवतोय जर मी पिशवी आणलंय परत माझे घेऊचे आणि माझे परत राहू माझे का फक्त 4 माझे 5 तो ते का चांगलं चाय बघ बाबा करंजे कुस करशील पेटीवर ठेवचे पेटीवर ना उसळ विनू पेटीवरचे घे पेटीवरचे हे विनू ते कसं हे बाबा आम्ही हाव घेतो लावते हे बघा आम्ही जमा होता सायले माकाच दिलं नाही बाकी सगळ्यांकडे मी नाही घेतलं सायले मी घेतलंय का जो मी गांगारलो रे घेतलंय नाही अरे असं काय करते बाबा मी घेतलंयच नाही असं काय भियाला यार कोण की आणि केक दे मस्तपैकी आबू ही पिशी घे करंज्यांका ही घे बघा काय आमच्यापेक्षा ह्याच नंबर लावलाय तुका बाप आबूची करंजी कुचकारी कोणी चांगल्या मनात दिल्या अरे ही बघ कुचकारली ती घे ती खा तू ती खा आबू पिशी द्यावा रे मंडळी मी बघा पिशी आधीच घेतले पवारनीकडनं गपचूप आबूची करंजी कुचकारली हरसो बाजूक असल्या कारणाने कुठ या झाली ती या का या बघ कुचकारलेली बघलं उसळ असती तर पद्धतशीर काम केलेली असता असा अरे गणपतीकडे ठेवले ना सायले असं काय केलं कोणी आता भजनाबरोबर ठेवूचे असतं गणपतीक राग येत भजनातले तुझी पिशी बघूया 2 काय गो ही बघा मुंबईचं पोरगे बघा करंजी मस्तपैकी पूजा घ्याई करंजान तर मंडळी दुसरं भजन झालेला ए वायरी बिरी काढू घे कुठवून आता मस्तपैकी झोपान दी